युद्धभूमीवर देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या सैनिकांच्या वीरपत्नी आणि मातांना हाल अपेष्ट सहन कराव्या लागत आहेत. कारगिल युद्धातील अनेक सैनिक व त्यांचे कुटुंबे आजही मदतीपासून वंचित आहेत. अनेकदा सैनिक त्यांच्या कुटुंबियांना गावाच्या किंवा शेतीच्या वादातून मारहाण होते. अशा विविध अन्याय अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी कारगिल विजय दिनानिमित्त आयोजित केलेलं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. सैनिक फेडरेशनच्या वतीने सैनिक कल्याण मंत्रालय व सैनिक कल्याण विभागाला टाळे ठोकून जेलभरो आंदोलन करण्यात येणार होते. मात्र आंदोलनाची हाक दिल्यानंतर सैनिक कल्याण मंत्री दादाजी भुसे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर मिळालेल्या आश्वासनामुळे तूर्तास या आंदोलनास स्थगिती दिली आहे. अशी माहिती सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी सैनिक फेडरेशन कार्याध्यक्ष नारायण अंकुशे, सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दीपक शिर्के, पश्चिम महाराष्ट्र सैनिक फेडरेशन अध्यक्ष अनिल सातव, पुणे जिल्हा सैनिक फेडरेशन अध्यक्ष बाबासाहेब जाधव आदी उपस्थित होते. मंडळाला संपवलं सरकारने, आता IAS अधिकारी त्याचा प्रमुख केला. पूर्वी फक्त सैनिकांचे ब्रिगेडियर कर्नल असायचे, त्यांना संबंध त्यांना कळायचं. आता अर्धे सैनिक कल्याण अधिकारीच नाही आहेत. तर सैनिक कल्याण मंडळ तुम्हाला जगवायचं आहे का मारायचं आहे हे सरकारने ठरवावं आणि रिक्त पदे ताबडतोब भरून न द्यावी. आता आम्ही मॅस्को बनवला. मॅस्को म्हणजे कॉर्पोरेशन आहे सैनिकांचं. ते कशासाठी बनवलं होतं? सैनिकांना उद्योजक बनवण्यासाठी. पण इथे गार्ड बोर्ड देतात, गार्ड लावतात आणि तेही बाहेरचे लोक घेतात. UPहून आलेले, बिहारहून आलेले लोकांना, सिव्हिलांना त्याच्यात नोकरी देतात, सैनिकांना देत नाही, सैनिकाच्या मुलांना देत नाही. आणि हा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला सैनिकांना देत नाही तर त्यांच्या मुलांचं काय, त्यांच्या पत्नीचं काय, त्यांना तुम्ही सैनिकाच्या आरक्षणात सामील करा. विजय शेंबडे, स्टार महाराष्ट्र न्यूज, पुणे. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.